Baga eh, son zapa. पोरगी बघा हवा का किती प्रिय आहे तिला तो सोनचा पा. त्याचा वास ऍक्च्युली खूप छान येतो. चोरती आहे बघा, चोरटी. अरे हा, जीवनाची मजा घ्यायची. अच्छा, चोरण्यात पण वेगळीच मजा असते ना. आता येणार नाही कारण त्याची फांदीच ऑलरेडी छोटी आहे. ए जिंदगी. अरे आला आला आला, मिल गया मिल गया मिल गया. हात से गिराव मत बाकी का. बहुत मुशक्कत के बाद ये कली मिल गई है. वाह वाह वाह. नमस्कार गाइज, ही घेतलेली आहे मी धना पावडर. मीठ घेते गरजेनुसार. हल्दी घेते आणि जरा घरचं लाल तिखट घेते टेस्टनुसार. तर इकडे मी चिकन स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. ह्याच्यामध्ये छान असं मिक्स करून घेणार आहे, म्हणजे याला सगळा मसाला लावून घेणार आहे मी. असा सगळा मसाला हे आहे ना चिकनला लावून घ्यायचा आहे आणि 2-3 तास चांगलं ठेवून द्यायचे झाकून. चिकनची क्वांटिटी जास्त आहे, गटरी स्पेशल. चला तर मी हे सगळं चिकन छान असं मिक्स करून घेते. आता इथे पूर्ण एक लिंबू मी आहे चिकनमध्ये घालून घेणार आहे. याचा रस म्हणजे छान असं मॅरिनेट झालं पाहिजे चिकन. बिया काढून टाकायच्या त्या पडलेल्या आणि छान मिक्स करून 2-3 तास छान असं झाकून ठेवून द्यायचे. तर इथे घेतलेले आहेत मी रात्रभर भिजवलेले चणे, काबुली चणे आहेत, याला छोले पण बोलतात. तर हे छोले ना रात्रभर भिजवलेले आहेत आणि आता हे मी मिक्सरमध्ये ना वाटून घेणार आहे बारीक. तर गाईज, अशा प्रकारे आपल्याला ते छोले भिजवलेले आहेत ना, हे असे वाटून घ्यायचे आहेत बारीक मिक्सरमधून. तर इथे हे मसाले काढलेले आहेत, ब्लॅक पेपर पावडर आहे, धना पावडर आहे आणि लाल तिखट, हल्दी आहे. तर पहिल्या तर आपण भरपूर बारीक कट केलेला कांदा याच्यामध्ये घालून घेणार आहोत. त्याच्यानंतर अद्रक लसूण पेस्ट घालणार आहे. एक चमचा भरून आपण आहे ना अल्ला लसूण मिरची पेस्ट घेतलेले आहे. आता इकडे हे मसाले घालून घेऊया. वरतून गरजेनुसार मीठ घालूया. आणि भरपूर अशी कोथिंबीर घालूया. याच्यात ना थोडेसे गरजेनुसार ब्रेड क्रम घालूया. हे सगळं चांगलं मिक्स करून घेऊया आणि याचा एक गोळा बनवून घेऊया. आता हे सर्व मिश्रण मिळून येण्यासाठी आहे ना आपण याच्यात एक चमचा भर कॉर्नफ्लोअर फ्लावर घालणार आहोत. तर गाईज, हे पिठाचे आहे ना आपण असे छोटे छोटे गोळे बनवून घेणार आहोत. ह्या प्रकारे खूप मोठे पण नाही आणि खूप छोटे पण नाही, असे छान असे गोळे बनवून घेणार आहोत. चला मी असे सगळे गोळे बनवून घेते. तर आता आपण बनवलेले हे गोळे आहे ना थोडेसे चपटे करून घ्यायचेत आणि या तेलामध्ये तळून घ्यायचे. बारीक गॅसवर तळायचेत म्हणजे ते आतपर्यंत खरपूस तळून निघतील. तर एक साईड छान अशी भाजलेली आहे, आपण दुसरी साईड पलटी मारून घ्यायची आहे. बघू शकता दोन्ही साईड छान मस्त बारीक गॅसवर असे भाजून घ्यायचे आहेत. तर आपल्या ह्या टिक्क्या तळून झालेल्या आहेत, आपण ह्या काढून घेणार आहेत प्लेटमध्ये.
तर इकडे घेतलेले आहे मी मका। मग आता आपण येणार 10 मिनिट या पाण्यामध्ये उकळून घेणार आहोत। तर गाइस या कॉर्नमध्ये अर्धा चमचा मीठ घालून घ्यायचे आणि 10 मिनिट उकळायचे। आता हे 10 मिनिट उकळलेले आहेत छान असे, त्याला याच्यातलं पाणी काढून घेऊया आपण। हे मकामधलं आपण पाणी काढून घेतलेलं आहे, याच्यामध्ये मी घालते मैदा, गरजेनुसार मैदा घालायचा आहे, आणि तांदळाचं पीठ घालते 1 चमचा, गरजेनुसार लाल तिखट घालूया, थोडंसंच घालायचं आहे, आणि मीठ घालूया। हे चांगलं मिक्स करून घेऊया। तर या अशा प्रकारे सगळे मिक्स झाले पाहिजे छान असे। हे जे आपण मैद्याचं आणि तांदळाच्या पिठाचं कोटिंग लावलं आहे ना, हे चांगलं या मकाला लागलं पाहिजे। आता हे मका सगळे आपण गरम तेलामध्ये मोठ्या गॅसवर तळून घेऊया। जपून करायचं, मका उरतात तेलामध्ये टाकल्यावर। छान मोठ्या गॅसवर हे मका चांगले कुरकुरीत होईपर्यंत फ्राय करून घ्यायचे। तर इथे आपले छान असे कुरकुरीत हे कॉर्न तळून झालेले आहेत, आपण प्लेटमध्ये काढून घेणार आहे। तर गाइस इकडे आपले क्रिस्पी कॉर्न तळून झालेले आहेत, त्याच्यामध्ये आपण घालूया बारीक कट केलेला कांदा, कोथिंबीर, आणि वरतून छान असं लिंबू पिळून घेऊया आणि हे मिक्स करूया। किंचित वरतून मीठ घालायचे आणि छान असं मिक्स करून घ्यायचे। हे झाले आपले क्रिस्पी कॉर्न तयार, या खायला गाइस। तर गाइस इकडे झालेला आहे कुकर, इथे झाले चिकन शिजवून घेतलेलं आहे रॉकली, इकडे कांदा भाज, हे बघू शकता चिकन, मसाला लावून थोडासा धना पावडर, आलं लसूण पेस्ट आणि हळद मीठ मिरची थोडंसं लावून आहे ना, त्याला बिना पाण्याचं शिजवून घेतलं, त्याच्यामुळे चिकनची टेस्ट एवढी वाढते ना का विचारू नका। आज जरा खूप मोठा टोप दिसतंय आणि आज आहे जबरदस्त पार्टी। ही आहे कोशिंबीरची तयारी, हे आता बारीक कट करून घेणार आहे। तर गाइस या जेवायला, आज आहे गटारी स्पेशल आणि आहेत गटारीचे पाहुणे। हां गाइस गटारी स्पेशल, केळ्याची भाजी, भूक लागली भूक लागली। प्रतिकाला आज काय सुचत नाही प्ले गदर दोन वाला सांग। चला या मुलांना खाली बसया, खाने की आज पार्टी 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 तो बनती है। हे गाइस इधर है हम और यहाँ पे चल रही है पार्टी। हाँ। और कुछ नहीं, ठीक ठाक है सब। कलरफुल मस्त आते ना, पिंक एंड व्हाइट। तो थाम ना। बस आ, बस आ, खाली बस आ। ये देखो इधर अपनी मंडली और ये मम्मी, मम्मी घे ना, एक चमचे घे, आवडलं एक नंबर, एव्हरीबडी शुड ट्राय इट। ओ
साई नहीं है। अरे हरा मार अरे मत अरे मत खा। कलर मस्त आला एकदम पिंक। चिकन मसाला